दिलेल्या मापाचे वर्तुळ कसे काढायचे हे आपण अभ्यासणार आहोत। यासाठी आपल्याकडे पट्टी आणि कंपास पेन्सिल या गोष्टी असणं गरजेचं आहे। एक टोक शून्यावर ठेवूया, दुसरं टोक बरोबर 5 वर येईल अशा पद्धतीने सेट करायचे आहे। अत्यंत अचूक असं माप आपलं आलं पाहिजे, त्याशिवाय आपलं वर्तुळ जे ते बरोबर 5 सेंटीमीटर त्रिज्येचं येणार नाही। आता मी अचूक असं माप घेतलं आहे, या ठिकाणी एक केंद्रबिंदू घेतो, या केंद्रबिंदूवर कंपासाचं टोक ठेवून वर्तुळ मी काढतोय। खूप जोर द्यायचा नाही, हलगद आपण ते काढायचंय। मित्रांनो, अशा रीतीने आपलं वर्तुळ रेखाटलं गेलेलं आहे। आता हे बरोबर 5 सेंटीमीटरच आहे का हे आपण पडताळून पाहू शकतो। या ठिकाणी आपलं लक्षात येईल की अगदी बरोबर 5 सेंटीमीटर त्रिज्येचं आपलं वर्तुळ काढून तयार झालेलं आहे। आता हे आपण जर जोडून घेतलं रेख आणि याला नाव दिलं ओपी, तर हे 5 सेमी त्रिज्येचं वर्तुळ या ठिकाणी तयार झालेलं आपल्याला दिसून येईल। अशा रीतीने आपण वेगवेगळ्या मापाचे वर्तुळ काढू शकतो।